हॅलो नमस्कार, मी रुपाली शिंदे आणि आपलं स्वागत आहे लोकमत ऑक्सिजनमध्ये। चांगली बातमी अशी आहे की आपल्या समोर स्वयंपाकघरातील पॅन्ट्रीमध्ये आपल्या समोर उपलब्ध असलेल्या बऱ्याचशा गोष्टींद्वारे डोक्यातील कोंडा नियंत्रित केला जाऊ शकतो। लिंबू हे कोंडाविरुद्ध एक प्रभावी उपाय म्हणून ओळखला जातो, सगळ्यांना माहितीच आहे। पण लिंबूमध्ये असलेल्या सायट्रिक ॲसिड मुळांच्या पातळीवरून डोक्यातील कोंडाशी लढायला मदत करतं। वैकल्पिकरित्या लिंबाचा मजबूत रोगाणुविरोधी गुणधर्म आपल्या टाळूवर होणाऱ्या बुरशीजन्य क्रियाकलापांना देखील प्रतिबंधित करतं। कोंडा नियंत्रित करण्यासाठी आपण लिंबू कशा प्रकारे वापरू शकता हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, पण त्याआधी लोकमत ऑक्सिजन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा। पहिलं म्हणजे आवळ्याबरोबर तुम्ही लिंबूचा वापर करू शकता। डॅन्ड्रफसाठी लिंबू आणि आवळा एक उत्तम पर्याय आहे। लिंबू आणि आवळा या दोघांचा लिंबूवर्गीय प्रकार मृत पेशींची निर्मिती कमी करण्यास मदत करतो। या व्यतिरिक्त ते मुळांना पोषण देतात आणि आपल्या केसांना एक नैसर्गिक चमक देतात। 2 चमचे लिंबाचा रस आणि 2 चमचे आवळा रस मिसळा, कापूस घ्या आणि मग आपल्या टाळूवर लावा, ती 30 मिनिटं ठेवा आणि मग पाण्याने धुवून टाका। दुसरं म्हणजे दह्याबरोबर तुम्ही लिंबूचा वापर करू शकता। सो कोंडा आणि मजबूत केस या दुहेरी क्रियेसाठी लिंबू आणि दही यांचं मिश्रण बेस्ट मानलं जातं। नैसर्गिक एन्झाईम शरीरात निर्माण होणारे द्रव्य आणि ॲसिड डोक्यातील कोंडा पूर्णपणे काढून टाकण्यास मदत करतं। सुमारे 2 चमचे दही आणि 1 चमचा लिंबाचा रस मिसळा, हे मिश्रण टाळूवर हळूवारपणे लावा, 30 मिनिटं ठेवा आणि मग सौम्य शॅम्पूने स्वच्छ धुवून टाका। लिंबू आणि मध आपल्या केसांच्या अनेक प्रॉब्लेमसाठी लिंबू आणि मध यांचे मिश्रण हा एक बेस्ट उपाय असल्याचं समोर आलंय। मधाच्या दाहक विरोधी आणि अँटीमायक्रोबियल संयुगे डॅन्ड्रफ दूर ठेवतं। ह्युमिक्टिन टाळूला हायड्रेटेड ठेवतं आणि यामुळे कोरडेपणा आणि डोक्यातील कोंडामुळे खाज सुटणं यासारख्या समस्यांचा अंत होतो। लिंबाच्या रसामध्ये सुमारे 3 चमचे मध घाला, त्याला चांगलं मिसळा आणि 20 मिनिटांसाठी आपल्या टाळूवर लावा। सौम्य शॅम्पूने स्वच्छ धुवा। सर्वोत्कृष्ट परिणामांसाठी प्रत्येक 3 ते 4 दिवसात एकदा केसांची निगा राखण्यासाठी हे पुन्हा तुम्ही करू शकता। केसांसाठी लिंबू आणि अंडी, 1 चमचा लिंबाचा रस आणि अंड केवळ आपल्या डॅन्ड्रफ नाही तर सर्वसाधारणपणे आपल्या केसांसाठी चमत्कार करू शकतं। अंडी एक नैसर्गिक कंडिशनर आहे आणि त्वचा आतून एक्सफोलिएट करण्यास मदत करतं। या संयोजनामुळे मृत पेशींचे उत्पादनही रोखलं जातं। विप्ड अंड्यात लिंबाचा रस मिसळा, टाळूवर लावा आणि 30 मिनिटं ठेवा, मग सौम्य शॅम्पूने धुवून टाका। चहा आणि लिंबाचा शक्तिशाली प्रतिजैविक आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म डोक्यातील कोंड्यापासून मुक्त करण्यासाठी एक चांगला उपाय मानला जातो। 2 चमचे चहा पावडर अर्धा कप गरम पाण्यात घाला, ते डिकॉक्शन गाळा आणि त्यात 1 चमचा लिंबाचा रस घाला। हे डिकॉक्शन टाळूवर लावा, 20 मिनिटं ठेवा आणि मग ते पाण्याने स्वच्छ धुवून टाका। सो हे होते काही उपाय जे तुम्ही लिंबू बरोबर ॲड करू शकता आणि आपलं डॅन्ड्रफ घालवू शकता। तुम्ही कोणते उपाय करता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, लोकमत ऑक्सिजन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा। व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत शिंदेसह रुपाली शिंदे, लोकमत ऑक्सिजन, मुंबई।